पहाट झाली होती. त्या मुलीला कसं आणि कुठे शोधायचं हा आमच्या पुढे एक मोठा प्रश्न होता. जिने त्या मुलीला गायब केलं होतं ती शंखचूर्णी आता नाहीशी झाली होती आणि आम्हाला ज्याने वाचवलं होतं तो घराचा राखणदार पसिकदारही कुठे गायब झाला होता. आता त्या मुलीला नेमकं शोधायचं तरी कुठे? गाठोड्यावाले बाबा शंखचूर्णीची एक गोष्ट आम्हाला सांगू लागले. दूर गावातील ही एक गोष्ट. एक स्त्री जंगलातून एकटीच तिच्या घरी जायला निघाली होती तेव्हा तिच्यावर झाडात लपून बसलेल्या एका शंखचूर्णीची नजर पडली. शंखचूर्णी तिच्या समोर आली आणि काही कळायच्या आतच तिने त्या स्त्रीला तिच्या जादूने एका झाडात बंदी बनवले. शंखचूर्णीने पुढे त्या स्त्रीचं रूप घेतलं आणि ती तिच्या घरी गेली. कदाचित जंगलातील या मुलीसोबतही तसंच घडलं असेल का? आपल्याला या जंगलात आसपासची झाडं तपासावी लागतील. आपण रात्रीचे जोखमीच्या हल्ल्यातून विशालला वाचवायला गेलो होतो तेव्हाच ती मुलगीही आपल्या पाठून बाहेर आली असावी. चला आधी जवळपासची सर्व झाडे तपासून पाहू. गाठोड्यावाल्या बाबांच्या सांगण्यावरून आम्ही त्या झोपडी बाहेर पाय ठेवला तोच माझ्या एक गोष्ट लक्षात आली. काल घराबाहेर पडत असताना शंखचूर्णीने आम्हाला पश्चिम दिशेला जाण्यापासून अडवले होते. मी त्या घटनेची सर्वांनाच आठवण करून दिली. तिथे नक्कीच काहीतरी होतं जे ती शंखचूर्णी आमच्यापासून लपवत होती. आम्ही तिथल्या प्रत्येक मोठ्या झाडांच्या खोडांची तपासणी केली. त्यात आम्हाला एका सुकलेल्या झाडाचे खोड हे थोडेसे विचित्र वाटले. त्यावर अवजाराने मारले असता ते संपूर्ण पोकळ जाणवत होते. तेवढ्यातच आम्हाला त्यातून एक अस्पष्ट अशी हाक ऐकू आली आणि आमचं संपूर्ण शरीरच शहारलं. त्या मुलीला खरंच तिथे अडकवलं होतं. आम्ही चौघांनीही हळूहळू त्या झाडाच्या खोडाला एका बाजूने तोडून काढले. त्यात खरंच ती मुलगी होती. आमच्या जीवात जीव आला. आम्ही लगेचच तिला उचलून त्या झोपडीत आणलं. नशिबाने ती तिथे केवळ एकच दिवस होती. जर आम्हाला त्या शंखचूर्णीला ओळखण्यात अजून उशीर झाला असता तर त्या मुलीचा जीव नक्कीच धोक्यात पडला असता. तोंड वगैरे धुवून तिला मी आधी थोडं पाणी प्यायला दिले. काही वेळाने 1-2 फळेही खायला दिली. तिथे गाठोड्यावाल्या बाबांनी सगळ्यांवरूनच एक वेळ नजर फिरवली. काय झालं गाठोड्यावाले बाबा, तुम्ही आमच्याकडे असे का पाहताय? तुमचं अशक्त बनत चाललेलं शरीर पाहतोय, तुमचे थकलेले चेहरे पाहतोय. या फळ आणि कंदमुळांवर आपल्याला जास्त अवलंबून राहता येणार नाही. मग आपण करायचं तरी काय? जंगलातून बाहेर पडायला किमान 2 ते 3 दिवस लागतील. पावसाळ्याचे दिवस. यात 2 ते 3 रात्री जंगलात कशी घालवणार? जंगलात आधीच हिंस्र जनावरे, त्यात हे भूतप्रेतांचे नवीन संकट. आपण करायचं तरी काय? शिकार. काय? हो, शिकार. आपल्याला किमान छोट्या प्राण्यांची तरी शिकार करावीच लागणार. ससे, रानकोंबड्या किंवा अगदी वटवाघळेही. इथे जिवंत राहायचं असेल तर शिकार ही करावीच लागणार. गाठोड्यावाल्या बाबांना त्या मुलीजवळच थांबवून मी, विशाल आणि नयन आम्ही तिघे शिकारीला निघालो. कधी उंदरांनाही न मारलेले आम्ही, आमच्यासाठी शिकार हा शब्द फार मोठा होता. पण तस्करी करणाऱ्या त्या माणसांची हत्यारे आमच्या हाती लागली असल्याने आणि पोटात प्रचंड भूक असल्याने आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच हाही प्रयत्न करून पाहिला. वाटेत खारी, घोरपडी, साप, सरडे बरंच काही दिसलं. अगदी टीव्हीत दाखवतात तसे किडे आणि मोठमोठे कीटकही दिसले. पण त्यांना मारायची आणि मारून खायची आमच्यात हिंमत झाली नाही. शेवटी नेहमीसारखीच काही फळं आणि कंदमुळेच घेऊन आम्ही त्या झोपडीत परतलो. पण तिथे गाठोड्यावाले बाबा अजूनही त्यांच्या विचारांवर ठाम होते. आपण नदीवर जाऊन मासे आणि खेकडे पकडून आणू. त्यांचं हे बोलणं आम्हालाही पटलं. प्राण्यांची शिकार करण्यापेक्षा हे कितीतरी चांगलं होतं. यावेळी मला त्या मुलीजवळ ठेवून गाठोड्यावाले बाबा नयन आणि विशाल सोबत स्वतः नदीवर जायला निघाले. पण या सगळ्यात इतका वेळ निघून गेला की सूर्य मावळतीला आला होता. सगळ्यांनी एकत्रच राहा. गाठोड्यावाले बाबा हातात कंदील घेऊन पुढे चालले होते. विशाल आणि नयन दोघे त्यांच्या मागूनच येत होते. तिघेही एकत्रच राहावे यासाठी ते गप्पा मारत होते. नशिबाने आता पाऊस पडत नव्हता. नदी आता काहीच अंतरावर होती. सूर्य आता पूर्ण मावळून सर्वत्र काळाकुट्ट अंधार पडला होता. रात्रीचे ते भयाण वातावरण अधूनमधून अंगावर भीतीचा शहारा आणत होते. तेवढ्यात गाठोड्यावाले बाबा थांबले. ते नीट कान देऊन ऐकण्याचा प्रयत्न करत होते.
तो आवाज पाण्याच्या हळूवार खळखळण्याचा होता. आपण बरोबर आलो आहोत. नदी इथेच आहे. गाठोड्यावाल्या बाबांचे हे शब्द ऐकून विशाल आणि नयन आनंदित झाले. रात्रीच्या या अंधारात दिवसा पाहिलेल्या नदीचा अचूक अंदाज घेणे हे खरंच खूप अवघड काम होते. ते त्यांचं पाऊल टाकत झाडीतून बाहेर पडले आणि त्यांना नदीचा खळखळणारा प्रवाह दिसला. विशाल आणि नयन पाण्यात उतरणारच होते, तोच त्यांची नजर नदी किनारी दूरवर असलेल्या एका प्रकाशाकडे गेली. दूरवर एखाद्या कंदिलासारखा एक प्रकाश चमकत होता. गाठोड्यावाल्या बाबांनीही त्या प्रकाशाकडे पाहिले आणि त्यांनी चटकन त्यांचा कंदील विझवला. तिथे जे कोणी होतं त्याने या तिघांना पाहिलं होतं का? ते जर एखादं भूत असलं तर यांचं काही खरं नव्हतं, पण ते जर तस्करी करणाऱ्यांपैकी कोणी असलं तर मग त्यांच्या साथीदारांचं काय झालं याचं यांकडे द्यायला काहीच उत्तर नव्हतं. म्हणून त्या प्रकाशापासून लांबच राहिलेलं बरं. तेवढ्यात नयन म्हणाला, भेंडी, मला असं का जाणवतंय की मी त्या प्रकाशाकडे खेचला जातोय? तुलाच नाही, मलाही तसंच जाणवतंय. आपण त्या प्रकाशाकडे ओढले जातोय. मला तर माझ्या शरीराला हलवताही येत नाही आहे. असं वाटतंय मी शरीराला नाही तर माझं शरीर मलाच तिथे घेऊन चाललंय. गाठोड्यावाले बाबा, काहीतरी लवकर करा, आम्हाला तो त्याच्याकडे ओढतोय. गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांचं जादुई गाठोडं तिथेच टाकलं आणि आश्चर्यकारकपणे तेही त्या दोघांपाठून संमोहित झाल्याप्रमाणे पुढे पुढे चालू लागले. ते जसजसे त्या उजेडाच्या जवळ आले तसतसा त्या उजेडामागचा एक भयंकर प्रकार त्यांच्या नजरेस पडला, कारण त्यांच्या समोर भ्रमरचक होता. भ्रमरचक म्हणजे कदाचित भ्रम तयार करणारा असावा, ज्याच्या डोक्यावर एक भांड असतं, ज्यात सतत आग पेटत असते आणि तीच आग रात्री एखाद्या दिव्यासारखी भासते. अंधारात पेटत असलेला एक आगीचा दिवा हा रात्रीच्या वेळी एकट्याने फिरणाऱ्या वाटसरूंना आकर्षित आणि मोहित करण्यासाठी पुरेसा असतो. लोक त्या उजेडाकडे एखाद्या पतंगाप्रमाणे आकर्षिले जातात, पण ज्याप्रमाणे पतंग आगीत पडून मारला जातो त्याचप्रमाणेच ते भ्रमरचोकाचा शिकार बनतात. भ्रमरचोक हा प्रकार खास करून काश्मीरमध्ये प्रसिद्ध आहे. काश्मीरमध्ये काही ठिकाणी तर भ्रमरचोकाच्या भीतीने लोक रात्रीचा प्रवास करणेच टाळतात. अनेक जणांनी रात्रीच्या वेळी खिडकीत बसून दूरवरून येणारा भ्रमरचोकाचा प्रकाश अनुभवला आहे. भ्रमरचोकाच्या डोक्यावर पेटत असलेला अग्नीच नाही तर त्याचे लाल रंगात चमकणारे डोळे देखील त्याच्यातील भयानक शक्तीची जाणीव करून देतात. वाटसरूंना भ्रमरचोक दिसताच ते त्याच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी एखाद्या खंदक किंवा गुहेत जाऊन लपतात. त्याची शक्ती गाठोड्यावाल्या बाबांसारख्या अनुभवी व्यक्तीलाही त्याच्याकडे खेचत होती. तो काही साधा सुद्धा नव्हता. गाठोड्यावाल्या बाबांनीही त्यांच्या शरीरावरचं नियंत्रण आता गमावलं होतं. आता सगळं काही संपल्यात जमा होतं. विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा संमोहन त्याच्या अजून जवळ जाणार तोच तिथलं एक मोठं झाड अचानकच करकर आवाज करत खाली पडत त्यांच्या रस्त्यात आडवत झालं आणि ते तिघेही शुद्धीत आले. जंगलातील अंधारातून एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज विशाल आणि नयनसाठी काहीसा ओळखीचा होता. बऱ्याच वर्षांपूर्वी ऐकलेला. भेंडी. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.